खूपच सुंदर चेंडू अहमद याचा. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय अहमद. सामना करतोय नरेश. खूपच सुंदर चेंडू. हा देखील सुंदर फटका मारलाय. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात. एकच धाव निश्चितच मिळते. एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय नरेशला. दोन्ही खेळाडू एक एक धावसंख्या करून आपलं वैयक्तिक एक धावसंख्येवर खेळताना पाहायला मिळतोय. नरेश वैयक्तिक एक धावसंख्येवर पाहायला मिळतोय. सुदर्शन पहिल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. अहमद सामना करतोय. सुदर्शन खूपच सुंदर चेंडू. ऑफसाईड दिशेने मला उत्तुंग फटका. चेंडू जातो जवळजवळ सीमारेखेच्या जवळ. अमोल खूपच सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. 2 धावा तर निश्चितच धावून पूर्ण करतात सुदर्शन आणि नरेश. या दुहेरी धावेने धावसंख्येत निश्चित भर पडते. धावसंख्या पोचते 4. पहिलं षटक चालू. पहिल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय अहमद. सामना करतोय सलामीवीर फलंदाज सुदर्शन. खूपच सुंदर चेंडू. लेगसाईडच्या दिशेने उत्तुंग मारण्याचा फटका आहे. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. चेंडू जवळजवळ जातो सीमारेखेच्या पार. पंच पराग वारेकर चौका. आपण थोडं या साईडला यायचं आहे. बॅनरच्या बाजूला आपण उभं राहायचं आहे. एकत्र उभं राहू नका. अंतिम आजच्या दिवसातील सामना आहे. काळोख पडला आहे. सहकार्य करायचं आहे. हा देखील खूपच सुंदर चेंडू. पंच पराग वारेकर संघाचा सुदर्शन मॅन फ्रॉम सडेवाडी जयगड. खूपच सुंदर चेंडू हा देखील चेंडू जातो सीमारेखेच्या बाहेर. पंच पराग वारेकर चौका. आनंदी नर्सिंग होम संघाकडून दुसरं चेंडू दिला जातो तो गोलंदाज मुनीफच्याकडे. सलामीवीर फलंदाज नरेश. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका मारला. एक धाव का रोखू शकत नाही. दुसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न का. बघूया एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते नरेशाला. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चितच भर पडले. धावसंख्या बसते बिनगडी बाद 17. दुसऱ्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो मुनीब. सामना करतोय आयकॉन खेळाडू सुदर्शन. सुदर्शन ऑन फायर. सलग 3 चेंडूवर 3 खणखणीत चौकार मारलेत. पंच पराग वारेकर व्हाईट चिखून दाखवत आहेत. अवांतरिक धाव. एका धाव्याने धावसंख्येत भर पडते. वाढती धावसंख्या बसते ती 18 वर. दुसरं षटक चालू. दुसऱ्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय मुनीब. सामना करतोय सुदर्शन. खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातो यष्टिरक्षकाला पाठी. एकच धाव मिळते. एकाच धावेवर समाधान मानावं लागते. तर सुदर्शनाला एका वाढत्या धावने धावसंख्येत भर पडले. धावसंख्या 19. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे मुनीब. सामना करतोय नरेश. हा देखील आयकॉन खेळाडू आहे जय मल्हार संघाचा. हा देखील उत्तुंग मारलेला फटका आहे. चेंडू जवळजवळ ओके. डेड चेंडू आहे. चेंडू लागते तो या ठिकाणी तारेला. त्यामुळे आपण डेड चेंडू ठेवलेला आहे. खूपच सुंदर चेंडू. नरेशच्या बॅटच्या पट्ट्यातून निघालेला उत्तुंग फटका. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आणि पहिला धक्का बसतोय तो मल्हार 11 संघाला. नरेश
थँक्यू डीजे. नरेश याची जागा घेण्यासाठी आला नवीन फलंदाज, डावखुरा फलंदाज आहे. आजच्या दिवशीमध्ये या क्रीडांगणाचा राजा म्हणता येईल आपल्याला. डावखुरा फलंदाज सूरज या ठिकाणी फलंदाजीसाठी आलाय. खूपच सुंदर षटकार चौकारांची आतषबाजी पाहायला मिळाली या खेळाडूकडून. मॅन फ्रॉम नेवरे. बघूया मुनीबच्या गोलंदाजीचा कसा समाचार घेतो डावखुरा फलंदाज सूरज चव्हाण. खूपच सुंदर चेंडू, स्ट्रेट डाऊन आलेला फटका, चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. 6 धावांसाठी आणि तिसऱ्या सामन्यामध्ये खेळताना एका चेंडूचा खेळ खेळलाय, षटकार खेळलाय. पुढील चेंडू मुनीब सामना करतोय डावखुरा फलंदाज सूरज. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. दुसरं षटक प्रगतीपथावर पाहायला मिळते ते मल्हार 11 संघाकडून. खूपच सुंदर चेंडू आहे, खूपच सुंदर फटका, सन्मान दिलाय चेंडूला फलंदाज सूरज यानं. एक धाव का रोखू शकत नाही, एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय ते सूरज याला. पुन्हा एकदा आयकॉन खेळाडू आहे मल्हार 11 संघाचा सलामीवीर फलंदाज सुदर्शन. हा देखील एक खूपच सुंदर फटकेबाजी करतो, ऑलराऊंडर खेळाडू आहे. सलग 3 चेंडूवर 3 खणखणीत चौकार मारले त्याने. हा देखील स्ट्रेट डाऊन मारलेला फटका, स्वतः अमोल क्षेत्रक्षणी तयार आहे. पंच पराग वारेकर चौकाराची खूण दाखवत आहेत. या चौकाराने निश्चितच धावसंख्येत भर पडते. घेऊन आलाय अमित. सामना करतोय डावखुरा फलंदाज सूरज. खूपच सुंदर चेंडू, फसवा चेंडू आहे. एक धाव तर निश्चितच पूर्ण करू शकतोय तो सूरज आणि सुदर्शन. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते या ठिकाणी सूरजाला. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय अमित. आजच्या दिवसातील हा अंतिम सामना आपण या ठिकाणी खेळवतोय, शेवटचा सामना या गटातील. उद्याचं सत्र सकाळी ठीक 9:30 वाजता सुरू होईल, याची खेळाडूंनी रसिक प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. हा देखील लेग साईडचा खूपच चेंडू बाहेर आहे. पंच पराग वारेकर व्हाईटची खूण दाखवत आहेत. एक अवांतर धाव, एका वाढत्या धावने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या 1 गडी बाद 32. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो अमित. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे, निश्चितच सन्मान दिलाय तो सुदर्शन याला. एक धाव काय निश्चितच प्राप्त होते, एकाच धावेवर समाधान मानावं लागते. खूपच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती अमित याच्याकडून. लेफ्ट हँड बॅट्समन, राईट हँड बॅट्समन, गोलंदाजीला सारखं चेंज करावं लागते. क्षेत्ररक्षणामध्ये खूप सापडेल बदल करावा लागतो या ठिकाणी. पुन्हा एकदा अमितच्या गोलंदाजीचा सामना करतोय डावखुरा फलंदाज सूरज. फ्रेंड्स क्रिकेट क्लब आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं हे 31वं वर्ष आहे. उत्तुंग षटकार, खूपच सुंदर षटकार. पंच पराग वारेकर यांच्या हात निश्चितच उंचावलेले आहे. अमित, डावखुरा फलंदाज सूरज. हा देखील खूपच सुंदर चेंडू, फसवा चेंडू आहे. खूपच सन्मान केलाय तो चेंडूला सूरज यानं. खूप सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एकच धाव मिळते, एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय ते सूरज याला. निश्चितच क्षेत्ररक्षणामध्ये गोलंदाजीमध्ये बदल करावा लागतोय तो अमित याला. या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. सुदर्शन कशा प्रकारे समाचार घेतो बघा. हा देखील लेगच्या दिशेने मारायला उत्तुंग फटका आहे. चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर 6 धावांसाठी.
छान वाजवताय. हा देखील लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका. चेंडू जातोय सीमारेखेच्या बाहेर 4 धावांसाठी. सुदर्शनच्या बॅटच्या पाठीतून निघाला हा अवकुरा फलंदाज आहे. या आजच्या दिवसातील या क्रीडांगणाचा राजा म्हणता येईल. ही जोडी अतिशय सुंदर फलंदाजी करताना पाहायला मिळते. खूपच सुंदर चेंडू लेगच्या दिशेने उत्तुंग मारण्याचा फटका आहे. बॅटची कड लागून जातो चेंडू. एक धाव तर निश्चितच मिळते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा धावून पूर्ण करतायत ते सुदर्शन आणि सूरज. या 2 दुहेरी धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या 52. अंतिम षटक चालू. अंतिम षटकातील एक चेंडूचा खेळ संपला. अजूनही 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 5 चेंडूंमध्ये किती धावसंख्या उभी करतात बघा सूरज आणि सुदर्शन. हा देखील खूपच सुंदर चेंडू लेग साईडच्या दिशेने मारलेला उत्तुंग फटका आहे. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात. सुंदर झेल टिपतायत. एक मोहरा सूरजच्या रूपानं मल्हार 11 संघाला हा दुसरा धक्का बसतोय. तो वैयक्तिक 7 चेंडूचा खेळ खेळलाय. खूपच सुंदर फलंदाजी केली ती सूरज चव्हाण यानं. मॅन फ्रॉम नेवरा. आपल्या 7 बॉलमध्ये 17 धावसंख्यांची खेळी पाहायला मिळते. आणि सूरज चव्हाण याची जागा घेण्यासाठी तो नवीन फलंदाज अनिकेत हळदणकर. हा देखील उत्तुंग षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हा फलंदाज आहे. अंतिम षटक आहे. अंतिम षटकातील अंतिम 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. किती धावसंख्या उभी करतात बघूया अनिकेत आणि सुदर्शन. हा देखील खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका मारला. एक धाव का रोखू शकत नाही. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात. एकाच धावेवर समाधान मानावं लागतं. ते अनिकेतला एका धावेने वैयक्तिक खातं खुलतो. अनिकेत एक धावसंख्येवर खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अमोल थोडंसं जखडून ठेवलंय फलंदाज यांना. सुदर्शन कशा प्रकारे फलंदाजी करतो बघा. 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. हा देखील उत्तुंग मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू निर्धाव जातो यष्टिरक्षकाच्या हातात. खूपच सुंदर गोलंदाजी जखडून ठेवले ते अमोल यानं. अजूनही या षटकातील 2 चेंडू निर्णायक खेळ शिल्लक आहे. बघूया कशा प्रकारे गोलंदाजी पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते आनंदी नर्सिंग होम संघाकडून. सामना निश्चितच अंतिम क्षणापर्यंत रंगतदार चुरशीचा रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. हा देखील निर्धाव चेंडू काहीसा जखडून ठेवले ते अमोल यानं सुदर्शन आणि अनिकेत यांना. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ शिल्लक. अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय फिरकी गोलंदाज आहे अमोल. बघूया किती धावसंख्या उभी करतो सुदर्शन. मोठा फटका पाहायला मिळतो का बघा सुदर्शनच्या बॅटच्या पाठीतून. आणि हा डेड बॉल. खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका होता. पण तारेला लागल्यामुळे हा आपण डेड बॉल घोषित करतोय. अजूनही अमोल याला एक चेंडू टाकायचा आहे. निश्चितच स्मित हास्य करतोय तो अमोल. आपल्या गोलंदाजीवर खुश दिसतोय. निश्चितच 4 ते 6 धावा या चेंडूवर राखू शकलाय. वाचवू शकलाय. आणि हा लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका आहे. चेंडू जातोय कणकणी सीमारेखेच्या बाहेर 6 धावांसाठी. सुदर्शन चार षटकाच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद एकूण 59 धावसंख्या उभी केली. विजयासाठी 60 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. हे उद्दिष्ट पार करताना सलामीची जोडी
कशा प्रकारे मैदान येते बघूया. क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे, सहकार्य करायचं आहे. डीजे स्वप्नील. हा देखील खूपच सुंदर चेंडू, लेगच्या दिशेने उत्तुंग फटका फिरून मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातोय क्षेत्ररक्षक सूरजच्या हातात. एकच धाव. बघूया कशा प्रकारे फलंदाजी पाहायला मिळते या दोन्ही सलामीवर फलंदाजांकडून. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे, जखडून ठेवले ते स्वप्नील यांना आपल्या गोलंदाजीवर. सिंगल धावा करून आपलं यश का आपण गाठू शकत नाही आहे. आपल्याला 60 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. मोठी फटकेबाजी निश्चितच आवश्यक असणाऱ्या ते आनंद नर्सिंग होम संघाला खेळाडूंकडून. मुनीब आणि अहमद कशा प्रकारे फलंदाजी करतात बघूया. पहिलं षटक अजूनही चालू आहे. पहिल्या षटकातील पुढील चेंडू टाकतोय स्वप्नील, सामना करतोय अहमद. हा देखील खूपच सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू आहे. चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात. जखडून ठेवले गोलंदाजानं या षटकामध्ये दोन्ही फलंदाजांना, सलामीवर फलंदाजांना आनंदी नर्सिंग होम संघाच्या. निश्चितच मोठे फटक्याची अपेक्षा आहे ती संघाला. हा देखील लेगच्या दिशेने मारला फटका. स्वतः क्षेत्ररक्षक नरेश तयार आहे. खूप सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. निश्चितच आपल्या संघासाठी धावा वाचवताना पाहायला मिळतो. एकाच धावेवर समाधान मानावं लागतं ते अहमद याला. एका वाढत्या धावने धावसंख्येत निश्चित भर. धावसंख्या बिनगडी बाद 4. पुढील चेंडू स्वप्नील सामना करतोय. बॅटची कट लागून चेंडू जातोय क्षेत्ररक्षक सूरज चव्हाणच्या हातात. निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या बिनगडी बाद 4. डीजे. संघाकडून दुसरं वैयक्तिक पहिलं षटक चेंडू घेऊन आलाय सुदर्शन. मल्हार 11 संघाचा आयकॉन खेळाडू आहे सुदर्शन. या क्रीडांगणाचा राजा दिसतो आजच्या दिवसातील सुदर्शन आणि सूरज चव्हाण या दोन्ही फलंदाजांनी खूपच सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली या दोन्ही फलंदाजांदरम्यान. हा देखील खूपच सुंदर चेंडू, लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका. स्वतः क्षेत्ररक्षक त्यांना चेंडू जातो सीमारेखा बाहेर. पंच पराग वारेकर षटकाराची खूण दाखवत आहेत. अहमद
सुदर्शन चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे, सामना करतोय अहमद. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. हा देखील खूपच सुंदर चेंडू लेग साईडच्या दिशेने मारला फटका. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात, एकच धाव निश्चित प्राप्त करत आहेत. खूपच सुंदर थ्रो पाहायला मिळतोय. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते अहमद याला. बघूया मुनीब कशा प्रकारे फलंदाजी करतोय. काहीसं निराश केलं होतं पहिल्या षटकामध्ये. स्वप्नीलने खूपच सुंदर गोलंदाजी केली होती. सुदर्शनच्या गोलंदाजीवर कशा प्रकारे समाचार घेतो बघूया. हा देखील लेग साईड दिशेने मारला फटका. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. खराब क्षेत्ररक्षण होतं. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते मुनीब याला. एका वाढत्या धावाने धावसंख्येत निश्चित भर. धावसंख्या दुहेरी धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय तो आनंदी नर्सिंग होम संघ. बिनगडी बाद 12. पुढील चेंडू सुदर्शन अहमद. हा देखील लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका. चेंडू जातो सीमा रेखा पार. 6 धावांसाठी अहमदच्या बॅटच्या पडातून निघाला उत्तुंग. एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. दुसरा षटक चालू. दुसऱ्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो सुदर्शन. सामना करतोय मुनीब. बघूया याच्या बॅटच्या पडातून षटकार चौकारांची आतिषबाजी पाहायला मिळते का बघूया. लेगच्या दिशेने मला फटका आहे. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. चेंडू काही रोखू शकत नाहीये, पण चेंडू या ठिकाणी थांबतोय. 2च धावा मिळतात. या 2 दुहेरी धावाने धावसंख्येत निश्चित भर. धावसंख्या पोहोचली ती 2 षटकांच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 21. विजयासाठी 12 चेंडू आणि 39 धावांची आवश्यकता आहे. जवळजवळ 19.5च्या रनरेटनं धावसंख्या उभी करायची आहे. 12 चेंडू विजयासाठी 39 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. जरा लवकर घ्यायचं आहे. अंधार पडत चाललाय. सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी मल्हार 11 संघाकडून तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक. चेंडू दिला जातो तो गौरव मडवी, मॅन फ्रॉम मुरुगवाडा. पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज. जवळजवळ 10 ते 12 पावलांचा रनअप आहे. खूपच सुंदर चेंडू. अहमदला जवळजवळ षटकाराचे फटके मारायला लागणार आहेत. जर विजय संपादन करायचा असेल तर मोठे फटक्याची आवश्यकता असणार आहे. बघूया 11 चेंडूमध्ये 39 धावा करायच्या आहेत. 6 षटकारांची गरज आहे. हा देखील खूपच सुंदर चेंडू. फुलटच चेंडू होता आणि चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते अहमद याला. खूपच सुंदर क्षेत्ररक्षण, खूपच सुंदर गोलंदाजी गौरव याच्याकडून पाहायला मिळते. मुनीबच्या बॅटच्या पडातून अजूनही मोठे फटके पाहायला मिळत नाहीये. तिसरं षटक चालू. तिसऱ्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे तो गौरव. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. जवळजवळ निराश दिसत आहेत दोन्ही फलंदाज आपल्या फलंदाजीवर. मोठे फटके मारण्याच्या नादात चेंडूला बॅटच्या तेवढा टप्प्यात येत नाही आहे. मोठे फटके मिळत नाहीत. सिंगल डबलने आपला संघ विजय होऊ शकत नाही. अजून या षटकातील 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. हा देखील खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका आहे. नाही आउट. LBW आउट. आनंदी नर्सिंग होम संघाला पहिला धक्का बसतोय तो अहमदच्या रूपानं. अहमद नाकवायची जागा घेण्यासाठी आला तो नवीन फलंदाज सुहास. हे देखील एक सुंदर समालोचन करतात. कबड्डी क्षेत्रामधील खूप मोठं समालोचन करण्यासाठी ते असतात. बघूया क्रिकेट क्षेत्रामध्ये फलंदाजीसाठी उतरलेत. कशा प्रकारे फलंदाजी करतात बघूया. सुहास आनंदी नर्सिंग होम संघाकडून फलंदाजीसाठी सज्ज झाले तो सुहास. खूपच सुंदर चेंडू आहे. निर्धाव चेंडू. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले ते गौरव यानं. 3 षटकांचा खेळ संपतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर आनंदी नर्सिंग होम संघाची धावसंख्या 1 गडी बाद
23. विजयासाठी 6 चेंडू आणि 37 धावांची आवश्यकता आहे. 6 चेंडूवर 6 खणखणीत षटकार जो फलंदाज मारेल तो आजच्या दिवसातील या क्रीडांगणाचा राजा ठरेल. बघूया. गोलंदाज नरेश, फलंदाज मुनीब. खूपच सुंदर चेंडू. चेंडू जातो सीमा रेषा पार 6 धावांसाठी. पहिला चेंडूचा समाचार घेतला नरेशच्या मुनीब यानं. मध्ये 31 धावांची आवश्यकता आहे. पहिल्या चेंडूचा समाचार घेतला षटकाराने. हा देखील उत्तुंग फटका. चेंडू जातो सीमा रेखा पार 6 धावांसाठी. मुनीबच्या बॅटच्या बटातून निघालेला उत्तुंग खंड. पुढील चेंडू नरेश. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धावका निश्चितच धावून पूर्ण करताना पाहायला मिळतात ते सुहास आणि मुनीब. अंतिम षटकातील अंतिम 1 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि जवळजवळ विजयाच्या दिशेने वाटचाल केले ते मल्हार 11 संघानं. आणि हा चेंडू जातो निर्धाव. सामना संपतोय. विजयी संघ ठरलाय मल्हार 11 संघ. धन्यवाद.